सावंतवाडीतील बहुचर्चित मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलबाबत नितेश राणे काय म्हणाले पाहूयात. बुद्धिजीवींचा आमचा मेळावा तिथे होता तेव्हा एक विषय सांगितला होता की आपण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल करत असताना किंवा त्याच्या प्रकल्पाबद्दल विचार करत असताना स्थानिक सावंतवाडीकरांचे जे डॉक्टर आहेत त्याही लोकांना आम्ही विश्वासात घेणार आहे. सगळे लोकांना एकत्र येऊन आपल्या सावंतवाडीची आरोग्य व्यवस्था अजून चांगली कशी होईल यावर आम्ही आता सगळेजण मार्ग काढणार आहोत. मग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनवण्याच्या दृष्टिकोनातून काय काय करायला लागेल, आरोग्य व्यवस्था मग उपरुग्णालयापासून अन्य भागामध्ये चांगली आरोग्य सुविधा कशी द्यायची आहे या सगळ्यावर आता आम्ही लक्ष घालणार. बुद्धिजीवींचा आमचा मेळावा तिथे होता तेव्हा एक विषय सांगितला होता की आपण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल करत असताना किंवा त्याच्या प्रकल्पाबद्दल विचार करत असताना स्थानिक सावंतवाडीकरांचे जे डॉक्टर आहेत त्याही लोकांना आम्ही विश्वासात घेणार आहे. सगळे लोकांना एकत्र येऊन आपल्या सावंतवाडीची आरोग्य व्यवस्था अजून चांगली कशी होईल यावर आम्ही आता सगळेजण मार्ग काढणार आहोत. मग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनवण्याच्या दृष्टिकोनातून काय काय करायला लागेल, आरोग्य व्यवस्था मग उपरुग्णालयापासून अन्य भागामध्ये चांगली आरोग्य सुविधा कशी द्यायची आहे या सगळ्यावर आता आम्ही लक्ष घालणार.